मूविंग टुवर्ड्स सेकंड पार्ट ऑफ आवर डिस्कशन रिलेटेड टू प्रीलिम्स स्ट्रेटेजी 2024. ओके, एंड इन दिस सेकंड पार्ट वी आर डिस्कसिंग दिस वेरी इंपॉर्टेंट थिंग दैट वी आर हैविंग दिस मच ऑफ स्टफ. सो वी प्रिपेयर फ्रॉम इकोनॉमिक सर्वे, इंडिया एयरबुक, ओके, देन डिफरेंट मैगजीन्स. सो ड्यूरिंग अवर डेज देर वेयर मैगजीन्स, फेमस मैगजीन्स लाइक क्रॉनिकल, विजार्ड, ओके, सिविल सर्विसेज टाइम्स वगैरह. Now and then a few another important magazines were there, like what you can say, those Frontline, okay, Frontline, Yojana, Kurukshetra, and we were reading all those magazines. म्हणजे आम्ही क्रॉनिकल वाचायचोच वाचायचो थॉरोली, फ्रंटलाईन वाचायचो, योजना वाचायचो, कुरुक्षेत्र वाचायचो, इंडिया एअरबुक, इकॉनॉमिक्स टाईम्स वाचायचो, हे वाचायचो. आता हे किती लोक वाचतात हा मोठा प्रश्न आहे. ओके, म्हणजे इकॉनॉमिक सर्वे लाईक एव्हरी इयर यू मस्ट बी नोईंग दॅट देर इज अ बजेट, ओके, अँड देन एव्हरी इयर दे पब्लिश दिस इकॉनॉमिक सर्वे. सो यू नीड टू रीड दिस इकॉनॉमिक सर्वे, ॲटलीस्ट टेबल्स फ्रॉम इकॉनॉमिक सर्वे, इम्पॉर्टंट टेबल्स फ्रॉम इकॉनॉमिक सर्वे. ओके, द थिंग्स रिलेटेड टू बजेट, ओके, नाव इंटरिम बजेट, ओके, इंटरिम बजेट वॉज गिवन. इनफॅक्ट चेतन discuss with you so many important things related to budget, okay, this year's interim budget, okay, so that will definitely help you to attain questions related to budget. Okay, so economic survey is important source. India yearbook, now as such there is very less time to cover India yearbook, but you can go through few chapters of India yearbook, okay, 2024, okay, it is गव्हर्नमेंट ऑफ इंडिया पब्लिकेशन, सो दॅट्स वाय यू शूड गो थ्रू दॅट बुक, इंडिया एअर बुक. इट्स अ हेवी बुक, राईट? यू कॅन गो थ्रू फ्यू चॅप्टर्स ऑफ इंडिया एअर बुक, देन यू कॅन रेफर फ्यू थिंग्स फ्रॉम योजना. ओके, जस्ट गो थ्रू फ्यू इम्पॉर्टंट आर्टिकल्स ऑफ योजना अँड कुरुक्षेत्र. सो इट विल नॉट टेक मच टाईम बिकॉज अवर टार्गेट इज टू फिनिश योजनाज अँड कुरुक्षेत्र ऑफ जून 2000 और मे जून 2023 अप टू मार्च एप्रिल 2024, तेवढंच करायचं. जस्ट गो थ्रू इम्पॉर्टंट आर्टिकल्स, गो थ्रू डेटा, ओके, व्हॉट यू नीड टू पिकअप फ्रॉम योजना अँड कुरुक्षेत्र. सो डेटा, इम्पॉर्टंट डेटा रिलेटेड टू ॲग्रिकल्चर, रिलेटेड टू रुरल डेव्हलपमेंट, रिलेटेड टू हाऊसिंग, ओके, रिलेटेड टू सम सोशल इश्यूज, ओके. फ्रंटलाईन इज फोर्टनाईटली, विच इज पब्लिकेशन ऑफ द हिंदू न्यूजपेपर, फोर्टनाईटली 15 दिवसात येतं. सो दॅट फ्रंटलाईन इज इम्पॉर्टंट टू राईट युअर आन्सर्स ॲट मेन्स लेवल, ओके, स्पेसिफिकली सोशल इश्यूज, ओके, स्पेसिफिकली सोशल इश्यूज अँड देन फ्यू अनादर इश्यूज. ओके, सो नाव डोंट रीड फ्रंटलाईन, ओके, डोंट रीड फ्रंटलाईन. अँड विथ रिस्पेक्ट टू करंट अफेअर्स, व्हॉट इज रिक्वायर्ड नाऊ, किती लोकांनी करंट अफेअर्स रेग्युलरली केलेलं आहे, रेग्युलर बेसिस, ऑन रेग्युलर बेसिस, एव्हरी डे, ओके, ॲटलीस्ट फ्रॉम लास्ट इयर 2023, जून ऑनवर्ड्स 2023, किती लोकांनी केलेलं आहे रेग्युलरली? केला आहेस जिगीशा? नाही, जिज्ञासा केला आहेस? गुड, किया आहे? हां, बऱ्यापैकी केला आहे. केला आहेस का? जून 2023 पासून केला आहे. हां, थोडं करून नाही जमत ना, थोडं करून कसं जमणार आहे? पूर्ण केलं आहेस? हां, केलं आहेस तू? की आहे किन्नरी केला आहेस का? माना नाही डोलवायच्या ग. डिसेंबरपर्यंतच केलेला आहे. ओके, डिसेंबर 2023 पर्यंतच केलेला आहे. डिसेंबर 2023 पर्यंतच केलेला आहे. ठीक आहे, एनिवे, सो नाऊ सपोज सी आवर एक्झामिनेशन इज ऑन 26 मे 2024. सो ॲटलीस्ट वन एंटायर इयर करंट अफेअर ऑफ 2023 अँड देन ऑन गोईंग इयर. सो युअर स्पेक्ट्रम ऑफ करंट अफेअर इट शुड बी ऑफ वन एंटायर इयर ऑफ 2023 अँड अप टू एंड ऑफ मार्च ऑर द एंड ऑफ एप्रिल 2024. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, एक मे पासून काहीही वाचायचं नाही.
न्यूजपेपर बाजूला ठेवून द्यायचा, रद्दी जमा करून टाकायची न्यूजपेपरची, मॅगझिन्स गिगझिन्स काही वाचायचं नाही. जे एप्रिलचा अंक असतो तो मेमध्ये येतो नॉर्मली, तो एकदा रीड करून घ्यायचा. ओके, सो ते लक्षात ठेवा तुम्ही. ओके, सो करंट अफेअर्स म्हणजे करंट अफेअर्समध्ये, अँड करंट अफेअर इज सच अ सब्जेक्ट ऑर करंट अफेअर्स इज दॅट सब्जेक्ट विच इज असोसिएटेड विथ एव्हरी सब्जेक्ट. करंट अफेअर इज असोसिएटेड विथ एव्हरी सब्जेक्ट. ओके, सो सी द इम्पॉर्टन्स ऑफ करंट अफेअर. करंट अफेअर लिंक्ड लिंकेजेस ऑफ करंट अफेअर्स विथ एन्व्हायरमेंट बायोडायव्हर्सिटी विथ कॉन्स्टिट्युशनल कॉन्स्टिट्युशनल हॅपनिंग्स. ओके ओके, देन इकॉनॉमी रे आर्ट अँड कल्चर. ओके, देन फ्यू थिंग्स रिलेटेड टू एन्व्हायरमेंट बायोडायव्हर्सिटी रिलेटेड टू सम ज्योग्राफिकल फिनॉमिनॉज इंटरनॅशनल रिलेशन्स सोशल इश्यूज. ओके, सो लाईक यू डिवाईड युअर करंट अफेअर्स इन सच अ मॅनर. स्पोर्ट्सची कॅटेगरी आहे, पर्सनॅलिटीची कॅटेगरी आहे, नॅशनल पर्सनॅलिटीज, इंटरनॅशनल पर्सनॅलिटीज, राईट. आता हे वेडिंगचं चाललं होतं, तर डायरेक्टली इनडायरेक्टली दॅट स्पेसिफिक इव्हेंट इज ऑल्सो रिलेटेड टू युअर एक्झामिनेशन. मीन्स दॅट इज इम्पॉर्टंट विथ रिस्पेक्ट टू एक्झामिनेशन. लाईक डोंट जस्ट म्हणजे त्याचं त्याला इझिली त्याला असं हलक्यात नाही घ्यायचं बरं, कारण मोठा इव्हेंट झाला तो. म्हणजे त्याला त्याला कुठून कुठून लोक होते, नॅशनल इथूनच नव्हते. एक जण तर तिकडे त्या आमच्या नागपूरला चहा प्यायला गेला म्हणे. हां, इथली काही चव चांगली नाही वाटली तर तिकडे गेला म्हणे तो. हां ओके, तर म्हणजे खूप महत्त्वाचं आहे ते. ओके, म्हणजे बेसिकली धिस इव्हेंट ऑफ जामनगर इज ऑल्सो इम्पॉर्टंट. कसं, जामनगर इज फेमस फॉर रिफायनरीज. ओके, सो द अँड बिसाइड टू दॅट लाईक गुजरात इट सेल्फ इज फेमस फॉर सो मेनी थिंग्स. गुजरात इज फेमस फॉर वाईल्डलेस सँक्च्युरी, है ना, सगळे भारतातले जंगली गदे तिथेच आहेत. ओके, ॲट द सेम टाईम गुजरात इज फेमस फॉर एशियाटिक लॉयन सँक्च्युरी, दॅट इज ऑल्सो इम्पॉर्टंट. म्हणजे सी गुजरात इज इम्पॉर्टंट, म्हणजे धिस इव्हेंट इज इम्पॉर्टंट अँड विथ रिस्पेक्ट टू धिस इव्हेंट गुजरात इज इम्पॉर्टंट. ओके, सो देर आर सो मेनी कल्चरल आस्पेक्ट्स असोसिएटेड विथ गुजरात. हरपन सिव्हिलायझेशन, धोलविरा इज लोकेटेड इन गुजरात, सुरकोटा इज लोकेटेड इन गुजरात, लोथल इज लोकेटेड इन गुजरात. सी इव्हेंट टूक प्लेस ॲट धिस प्लेस, दे आर नॉट गोईंग टू आस्क यू डायरेक्ट क्वेश्चन, बट इनडायरेक्टली दे विल असोसिएटेड धिस, दे विल असोसिएट धिस इव्हेंट विथ सो मेनी इनडायरेक्ट टॉपिक्स. म्हणजे तो असोसिएट होऊ शकतो हरप्पासोबत, तो असोसिएटेड होऊ शकतो मेडिवलसोबत, तो असोसिएटेड होऊ शकतो मॉडर्नसोबत हिस्ट्री, तो असोसिएटेड होऊ शकतो ज्योग्राफीसोबत. ओके, सो बेसिकली असोसिएशन, अँड मेनी टाईम्स आय हॅव टोल्ड यू दॅट वन शूड थिंक अबाउट द पॉसिबिलिटीज. आता दार बंद करून टाकून नाही येणार. ओके, मेनी थिंग्स आर असोसिएटेड विथ पॉसिबिलिटीज. ओके, सो यू शूड थिंक अबाउट द पॉसिबिलिटीज. ओके, पॉसिबिलिटीज इज इम्पॉर्टंट. म्हणजे आता पुढचे जे 80 days आहेत ना, ओके, नेक्स्ट 80 days व्हॉट एव्हर यू हॅव प्रिपेअर्ड, ओके, वन्स अगेन चेक युअर प्रिपरेशन की व्हॉट इज द लेवल ऑफ माय प्रिपरेशन. ओके, वेदर आय एम कन्सेप्च्युअली साऊंड. ओके, वेदर ॲनालिटिकल, वेदर आय हॅव डेव्हलप्ड ॲनालिटिकल स्किल्स, वेदर आय हॅव डेव्हलप्ड क्रिटिकल ॲनालिसिस रिलेटेड टू सम सब्जेक्ट. ओके, सो हे तुम्ही पहिले एकदा बघून घ्या स्वतःबद्दल. ओके, आणि मग लिंकेजेस करा, अँड देन थिंक अबाउट द पॉसिबिलिटीज. ओके, धिस क्वेश्चन इज पॉसिबल, धिस क्वेश्चन इज पॉसिबल. प्रिपेअर युअर एरियाज ऑफ पॉसिबिलिटीज, एरियाज ऑफ पॉसिबल क्वेश्चन्स फ्रॉम एव्हरी सेक्शन. नाऊ व्हॉट एव्हर यू हॅव प्रिपेअर्ड नो, दॅट इज इनफ प्रिपरेशन टू क्वालिफाय धिस प्रिलिम्स एक्झामिनेशन अँड इव्हन टू क्वालिफाय मेन्स एक्झामिनेशन. एक लक्षात घ्या, गधा मेहनत इज नॉट रिक्वायर्ड टू क्वालिफाय UPSC ऑर एनी कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन्स. स्मार्टली प्रिपेअर करा. आता तुम्ही अभ्यास भरपूर केलेला आहे, आय नो की एव्हरीबडी इज टेकिंग एफर्ट्स. ओके, एव्हरीबडी रेड बेसिक थिंग्स, एव्हरीबडी गॉन थ्रू स्टँडर्ड बुक्स, एव्हरीबडी गॉन थ्रू नोट्स. ओके, अँड एव्हरीबडी इज फॉलोविंग डायरेक्शन्स विच वी आर अर्लियर गिवन बाय द फॅकल्टीज ऑफ संबोधी अँड फ्रॉम माय साईड, राईट. बट नाऊ व्हॉट इज रिक्वायर्ड, व्हॉट एव्हर इज विथ यू, उसे अभी ऑर्गनाइज करना है. त्याला आता थोडंसं ऑर्गनाइज करायचं आहे, त्याच्यावरती तुम्ही जास्त थिंकिंग करा, स्टार्ट थिंकिंग.
Now, recently we have finished geography maps, okay, for the new students, geography maps. Recently, Naida finished geography conceptually. So now, whatever she taught you conceptually, so start thinking on concepts. Start thinking on geography maps. Start interlinking current affairs with geography maps. सिंपल गोष्ट आहे ना. समजा आता एखादा इव्हेंट होतो, कुठे इथे हे झालं बाबा, ते झालं, है ना, कॉन्फरन्स झाली, वर्ल्ड वाईड कॉन्फरन्स झाली. आता अबुधाबीला काहीतरी झालं होतं, हां, अबुधाबीला काहीतरी झालं ना, हां, मग यू जस्ट लिंक दॅट स्पेसिफिक इव्हेंट टू ज्योग्राफी. ओके, हां, आता अबुधाबीला खूप साऱ्या ठिकाणी खूप काही झालं, ठीक आहे, तर तुम्ही त्याला लिंक करा ना, तुम्ही त्याला लिंक करा. ओके, सो ट्राय टू आयडेंटिफाय की वेदर देर इज अ पॉसिबिलिटी ऑफ धिस क्वेश्चन ऑर वेदर देर इज अ पॉसिबिलिटी ऑफ एनी क्वेश्चन ऑन धिस पर्टिक्युलर इव्हेंट. ओके, अँड इफ देर इज अ पॉसिबिलिटी देन वॉट कुड बी द डिफिकल्टी लेवल ऑफ दॅट क्वेश्चन. तो क्वेश्चन त्या क्वेश्चनची डिफिकल्टी लेवल काय असू शकते, तो क्वेश्चन किती इझी असू शकतो, किती डिफिकल्ट असू शकतो. तुम्ही या 4 ते 5 डायमेन्शन्सवरती काम करा. You think about multiple dimensions. Okay, see, this is very important. This particular perspective is very important. Because everybody is preparing, everybody is studying. सगळे जण अभ्यास करतायत. आता काही काही लोक असे म्हणजे असे बसलेले असतील की ते बिलकुल 3-3, 4-4 तास उठत पण नाहीत अभ्यासापासून. आणि मी असे पण स्टुडंट्स आमच्या वेळेस पण बघितले होते की जे 2-3 तास बसायचे आणि अर्धा तास फिरून यायचे, चहा प्यायला जाणार, हे करणार. आम्ही पण करायचो बऱ्याचदा. ओके, पण अल्टिमेटली आणि काही स्टुडंट्स असे असायचे की ते 8 तास अभ्यास करायचे, 8 तास 9 तास अभ्यास करायचे, इफेक्टिव्ह अभ्यास करायचे आणि प्रिलिम्स झोपेतून जाऊन तरी गेलं तरी क्वालिफाय व्हायचे. ओके, म्हणजे मॅच्युरिटी, थिंकिंग इज मोर इम्पॉर्टंट. स्टार्ट थिंकिंग प्रोसेस, राईट. रीडिंग इज like almost you have finished maximum reading. काय असते बघ, सी, क्वालिफाय करणं म्हणजे तुम्ही काय करता नेमकं, अभ्यास करता म्हणजे तुम्ही नेमकं काय करता. यू आर रीडिंग NCERTs, यू आर रीडिंग स्टँडर्ड बुक्स, यू आर रीडिंग एक्स्ट्रा रेफरन्सेस. इफ यू काउंट दीज रेफरन्सेस, इफ यू काउंट NCERTs, सो ऑलमोस्ट 20 to 22 NCERTs, राईट, फ्रॉम युअर 7th-8th स्टँडर्ड टू 11th or 12th स्टँडर्ड. फ्यू बुक्स यू नीड टू स्किप, फ्यू बुक्स यू नीड टू गो थॉरली, बरोबर. मग त्याला मी सांगत असतो की बाबा रिपीट करा, त्याला 2-3 वाचा, त्याच्या नोट्स काढा. ओके, आय डी लाईक प्रिपेअर नोट्स, मायक्रो नोट्स. ओके, पूर्णच्या पूर्णच कॉपी पेस्ट नाही करायचं NCERT. ओके, देन आपण आणखी काय म्हणतो की रीड स्टँडर्ड बुक्स फॉर हिस्ट्री, दिस अँड दिस, अँशियंट हिस्ट्री, मेडिवल हिस्ट्री, मॉडर्न हिस्ट्री, ज्योग्राफी, कॉन्स्टिट्यूशन, इकॉनॉमी, एन्व्हायरमेंट वगैरे वगैरे. वॉट मॅक्झिमम स्टुडंट डू इफ दे रीड ज्योग्राफी? सो मोस्ट ऑफ द स्टुडंट दे रीड फ्यू NCERT बुक्स अँड GC Leong बुक. ओके, वाचले सगळ्यांनी GC Leong? फ्यू पेजेस ऑफ GC Leong आर इम्पॉर्टंट, फ्यू आर नॉट. इनिशियल चॅप्टर्स आर इम्पॉर्टंट, फ्यू इनिशियल 10 to 12 चॅप्टर्स आर इम्पॉर्टंट, फ्यू चॅप्टर्स आर नॉट इम्पॉर्टंट. ओके, 11th स्टँडर्ड ज्योग्राफी NCERT इज इम्पॉर्टंट, रेस्ट ऑफ द NCERTs आर सपोर्टिव्ह टू दॅट. ओके, इफ यू आर थिंकिंग अबाउट हिस्ट्री, सो इन हिस्ट्री न्यू NCERTs ऑल्सो इम्पॉर्टंट अँड ओल्ड NCERTs आर ऑल्सो इम्पॉर्टंट. मॅक्झिमम स्टुडंट्स अक्रॉस इंडिया फॉर कॉन्स्टिट्यूशन दे आर रेफरिंग M लक्ष्मीकांत ओनली. दे आर नॉट अवेअर अबाउट M पायली, दे आर नॉट अवेअर अबाउट सुभाष कश्यप. ओके, दे आर नॉट अवेअर DD बसू. ओके, मेनी ऑफ द स्टुडंट्स दे डू नॉट रीड DD बसू. ओके, आय हॅव ऑलरेडी टोल्ड यू टू रीड DD बसू. बऱ्याचशा लोकांना मी सांगितलेलं आहे, जुन्यामध्ये पण सांगितलं, नवीनमध्ये पण सांगितलं. बट इफ यू हॅवंट रेड DD बसू, देन ॲटलीस्ट वॉट एवर यू हॅव रेड M लक्ष्मीकांत, देन स्टार्ट थिंकिंग अबाउट whatever mention in M. Lakshmikant. If M. Lakshmikant is talking about the responsibilities and the authorities of the speaker, then interlink that authorities or responsibilities or the power of the speakers with the current happening. Tumhi tela joda current ki kay jala ya phiras madhe kay jala, what happened in Maharashtra. Okay, like what decision is given by Rahul Narvekar ji, the honorable speaker of Maharashtra state assembly. Okay, Election Commission of India. Now just recently there was one news which is related to bonds, electoral bonds. Now what is this electoral bond? Okay, what is this electoral bond? When this electoral bond started? What was the process for electoral bond?
ओके देन आफ्टर लाइक सुप्रीम कोर्ट गिवन जजमेंट ऑन दैट इलेक्टोरल बॉन्ड राइट मग आता त्या इलेक्टोरल बॉन्डमुळे इलेक्शनच्या किंवा एकंदर पार्टीच्या याच्यावरती काय इम्पॅक्ट होऊ शकतो नाव दिस इज अ पॉसिबिलिटी ऑफ द क्वेश्चन ॲट द मेन्स लेवल एक्झामिनेशन राईट बट विथ रिस्पेक्ट टू द जजमेंट गिवन बाय द सुप्रीम कोर्ट ओके व्हॉट इज द अथॉरिटी ऑफ द सुप्रीम कोर्ट विथ रिस्पेक्ट टू दिस काइंड ऑफ इश्यूज ओके आजचा पण एक महत्त्वाचा एक टॉपिक आलेला आहे लोकसत्तामध्ये मराठीत वाचलं मी ते आजच्याच न्यूजपेपरला आहे देअर द टॉपिक इज रिलेटेड टू टू आर्टिकल्स ऑफ कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया वन इज आर्टिकल 16 रिलेटेड टू एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटीज ओके विदाउट एनी डिस्क्रिमिनेशन ऑन द बेसिस ऑफ रिलीजन कास्ट सेक्स प्लेस ऑफ बर्थ वगैरह अँड देन आर्टिकल 30 विच इज रिलेटेड टू आर्टिकल 29-30 रिलेटेड टू कल्चरल अँड एज्युकेशनल राईट्स ऑफ द मायनॉरिटीज ओके सो देर वॉज अ केस ऑफ वन स्कूल इन अमरावती अँड दॅट स्कूल बिलॉंग टू द मायनॉरिटीज कम्युनिटीज अँड दे वेर रनिंग अ स्कूल फॉर दे आर रनिंग अ स्कूल फॉर गर्ल्स कॅन्डिडेट सो वॉट दे डीड इन इंटरव्ह्यू दे डिनाईड अपॉर्च्युनिटी टू मेल कॅन्डिडेट ओके सो दॅट मेल कॅन्डिडेट ही अप्रोच टू द हायकोर्ट आय थिंक मुंबई हायकोर्ट ऑर मुंबई ऑर नागपूर हायकोर्ट अँड देन हायकोर्ट जस्ट रिसेंटली गेव अ डिसिजन दॅट धिस काइंड ऑफ डिस्क्रिमिनेशन इज नॉट अलाउड अंडर आर्टिकल 16 नाव दिस इज अ इशू ऑर दिस इज अ थिंग विच हॅपन इन स्टेट बट धिस जजमेंट इज नाव अप्लिकेबल टू ऑल इंडिया लेवल ये दो आर्टिकल्स का कॉन्फ्लिक्ट है ना आर्टिकल 16 में हम क्या बोल रहे हैं कि नो डिस्क्रिमिनेशन विद रिस्पेक्ट टू एम्प्लॉयमेंट अपॉर्चुनिटी देर शुड नॉट बी एनी डिस्क्रिमिनेशन ऑन द बेसिस ऑफ रिलीजन रेस कास्ट सेक्स प्लेस ऑफ बर्थ वगैरह और वो लोग क्या बोल रहे हैं कि बाबा हम माइनॉरिटीज़ हैं तो हम लोगों को अधिकार है कि किसको रखे और किसको नहीं रखे बट ये अधिकार संविधान नहीं देता है कोर्ट ने कहा कि दिस इज नॉट अथॉरिटी ऑफ द इंस्टीट्यूशन माइनॉरिटीज एज अ माइनॉरिटीज यू आर हैविंग राइट विथ रिस्पेक्ट टू सर्टन थिंग्स बट यू कैन नॉट डिस्क्रिमिनेट ऑन द बेसिस ऑफ सेक्स मेल को रखना है कि फीमेल को रखना है उन्होंने ये कहा कि सिंस द स्कूल इज रिलेटेड टू गर्ल्स कैंडिडेट सो और वी आर रनिंग स्कूल ओनली फॉर द गर्ल्स कैंडिडेट सो वी आर कीपिंग गर्ल्स और द वेमेन टीचर्स ओनली राइट सो नाउ दीज आर द जजमेंट्स ऑफ द कोर्ट्स सुप्रीम कोर्ट हाई कोर्ट सो प्रिपेयर अ लिस्ट ऑफ जजमेंट्स ऑफ 2023 एंड ऑफ रिसेंट पीरियड प्रिपेयर अ लिस्ट ऑफ जजमेंट्स बिकॉज इफ यू वॉन्ट टू प्रिपेयर कॉन्स्टिट्यूशन सब्जेक्ट यू नीड टू सी द ज्युडिशियरी लेजिस्लेचर एक्झिक्युटिव्ह मग तुम्ही हे बघा की 2023 आणि 24 पार्लमेंटनी कुठले लॉज पास केले बिकॉज सी एम लक्ष्मीकांत इज नॉट गिविंग धिस डिटेल इन्फॉर्मेशन अँड व्हॉट वी आर डुईंग आपण रट्टा मारतो त्या एम लक्ष्मीकांतचं 3 वाजतो 4 पार पडते उसको सारी दुनिया वही पडती है डीडी बसू नहीं पढ़ता है कोई और डीडी बसू की जो लैंग्वेज है वो यूपीएससी के पेपर में रिफ्लेक्ट होती है एम लक्ष्मीकांत की लैंग्वेज रिफ्लेक्ट नहीं होती है इफ यू सी द लैंग्वेज सो यू विल फाइंड द लैंग्वेज डिफरेंस बिटवीन द डीडी बसू एंड द एम लक्ष्मीकांत ओके एंड एम लक्ष्मीकांत इज मोर ओवर इट्स अ कंपाइलेशन ऑफ नोट्स ओके इट इज गुड बुक फॉर द अंडरस्टैंडिंग इट इज गुड बुक ओके आई एम नॉट अगेन्स्ट दैट बुक दैट इज अ गुड सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन चांगला आहे ते वाचा रिपीटेडली वाचा बट कॉन्स्टिट्यूशन इज रिलेटेड टू अप्लिकेशन ओके सो प्रिपेअर अ लिस्ट ऑफ ऑल द इम्पॉर्टंट जजमेंट्स नाही तर तुम्ही प्रत्येकच जजमेंट बघत बसाल तर मग ते वो एक साल तक कारण ते जजमेंट फार मोठे मोठे असतात है ना 100 पानाचा जजमेंट 200 पेज का 400 पेज का सो उसका टॅगलाईन पडणे का और उसका इसेन्स पडणे का की काय जजमेंट द्या इम्पॉर्टंट इश्यूज ओके and then important laws enacted by the parliament okay you need to also consider important laws enacted by few of the state legislative assemblies which were controversial kuch laws kuch judgment jo kuch laws hai jo state assembly ne enact kiye usko bhi aapko dekhna hai kuch not every okay not of every state te baghaycha that is a preparation of constitution topic You need to also understand few of the decisions, few of the policies
which have been implemented by the central government, that is by the cabinet, central cabinet, state cabinet, okay, or the council of ministers at the central level, council of ministers at the state level. Constitution consists of what? Judiciary, legislature, executive. तो इसको केवल बुक में नहीं रखना है, इसका अप्लीकेशन देखना है. वी फेल टू अंडरस्टैंड धिस अप्रोच ऑफ कॉन्स्टिट्यूशन सब्जेक्ट. ओके, तर हे तुम्हाला करावं लागेल. केलंत का तुम्ही ह्या अँगलनी अभ्यास केला आहे का सध्या? मोहित केला आहे का? हरसिद्धी बघितलं का? केलाय केले का? हां सांग, एखादा मला लॉ सांग आता, सेंट्रल गव्हर्नमेंटनी पास केलेला एखादा कुठला कायदा आहे? हां भारतीय न्याय संहिता. हां ठीक आहे. सो आय पी सी केव्हाचा आहे? आता आय पी सी आणि कोड ऑफ क्रिमिनल प्रोसिजर त्यांनी सांगितलं. सो ते कोणाच्या काळाचं आहे? कॅनिंगच्या पिरियडमधलं आहे. लिंक ओके, नाव करंटमध्ये ते आलं की नावं बदलवली, पण मग ते नाही विचारणार, ते विचारतील हिस्ट्रीला, मॉडर्न हिस्ट्रीला कनेक्ट करतील ते. ओके, तसं कनेक्शन हे ठेवा, बरोबर. सो ह्या पद्धतीने काम करा त्याच्यावरती. म्हणजे कॉन्स्टिट्यूशनला तुम्ही अभ्यास करत असाल तर एम लक्ष्मीकांत प्लस अप्लिकेशन पोर्शन. अप्लिकेशन पोर्शन तुम्ही ऑनलाईन घेऊ शकता किंवा तुम्ही व्हिजिट टू द वेबसाईट्स, इम्पॉर्टंट वेबसाईट्स ऑफ गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. ओके, इम्पॉर्टंट वेबसाईट्स ऑफ गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. इकॉनॉमी इज द सब्जेक्ट विच एव्हरीबडी फाइंड्स डिफिकल्ट, बट इकॉनॉमी इज दॅट सब्जेक्ट विच इज विथ रेस्पेक्ट टू कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग इट इज इनिशियली डिफिकल्ट. But if you interlink those concepts with the current happenings, okay, and once you understand with the examples, then economy is the most easy subject. Right? म्हणजे आता न्यूजपेपरमध्ये चाललं आहे की जी डी पी एवढं होणार, हे होणार, ओके, इकॉनॉमी आपली इतकी ग्रोथ होणार वगैरे वगैरे. ओके, नाव इफ यू सी दीज पर्टिक्युलर न्यूज रिलेटेड टू इकॉनॉमी, देन इनिशियली वी डिस्कस, ओके, वेन वी स्टार्ट इकॉनॉमी, सो इनिशियली वी डिस्कस की दिस इज अ टर्मिनॉलॉजी ऑफ इकॉनॉमी. दिस इज कॉल्ड एज जी एन पी, दिस इज कॉल्ड एज नॅशनल इन्कम, दिस इज कॉल्ड एज परचेसिंग पॉवर पॅरिटी, दिस इज कॉल्ड एज काय म्हणतात त्याला, इंटरनॅशनली नाही का ते हे असतं, बॅलन्स ऑफ पेमेंट, बॅलन्स ऑफ ट्रेड. ओके ओके, दिस इज फिस्कल डिफिसिट, दिस इज प्रायमरी डिफिसिट, राईट. हे आपण करतो ना, म्हणजे हे बेसिक टर्मिनॉलॉजी असते. सो इकॉनॉमी स्टार्ट्स विथ दिस टर्मिनॉलॉजी. सो इफ यू अंडरस्टँड नाव रेव्हेन्यू डिफिसिट, ओके, रेव्हेन्यू बजेट काय किंवा रेव्हेन्यू एक्सपेंडिचर काय, कॅपिटल एक्सपेंडिचर काय, बरोबर. नाव दीज आर द टर्म्स, ओके, अँड ऑन द बेसिस ऑफ दीज टर्म्स वी ट्राय टू अंडरस्टँड इकॉनॉमी. ओके, अँड इकॉनॉमी इफ यू सी कंपोनंट वाईज इकॉनॉमी, देन इकॉनॉमी इज रिलेटेड टू बँकिंग, है ना. इकॉनॉमी इज रिलेटेड टू युअर समटाइम्स शेयर मार्केट ऑल्सो. इकॉनॉमी इज रिलेटेड टू इन्फ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट, सोशल सेक्टर इनिशिएटिव्स, ओके, इन्वेस्टमेंट्स, है ना टैक्सेशन, बजेट. आता इकॉनॉमीला तुम्ही काय करायचं? इकॉनॉमीसाठी इकॉनॉमी, अगेन आय हॅव टोल्ड यू, इट इज रिलेटेड टू करंट अफेअर्स. तो आत्ता तुम्ही काय करायचं की हे वर्ष जे आहे, दॅट इज इलेक्शन इयर, 2024 इज अ इलेक्शन इयर. सो you will get questions related to the different programs launched by central government. There is a possibility of questions related to different schemes, programs launched in 2023 and before. You need to identify all those schemes which were launched by this current BJP government since 2014. तुम्हाला 10 वर्षातल्या स्कीम्स बघावं लागतील, नॉट ये वाला. ये 10 साल की जितनी भी स्कीम्स है और जो फोकस रही है, जो चर्चा में रही है, ऐसी जो स्कीम्स है वो आपको देखनी होगी. उसके बेसिक जो प्रोविजन्स है, ओके, वो आपको देखने होंगे, बिकॉज देर इज अ पॉसिबिलिटी ऑफ क्वेश्चन ऑन स्कीम्स, राईट. अल्टिमेटली एक्झामिनेशन्स आर अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ द डॉमिनेटिंग पार्टी ऑर द रुलिंग पार्टी.
In most of the examinations, you can see the influence of political parties. Okay, not directly but indirectly. So there is a possibility of the schemes. They will ask you schemes. 10 varshatle schemes baga. 14 pasun tar he. Okay, to economy cha part ahe. To current affairs cha pan part ahe. कुठल्या स्कीम्स चालू होत्या, कुठल्या स्कीम्स बंद झाल्या, त्याच्यानंतर आपण बघितलं होतं नीती आयोग वगैरे आला 2014 राईट. प्लॅनिंग कमिशन बंद झालं, 5 इयर प्लॅन्स बंद हो गया और नीती आयोग आहे. वो भी इम्पॉर्टंट आहे. 5 इयर प्लॅन्स इज ऑल्सो इम्पॉर्टंट, नीती आयोग इज ऑल्सो इम्पॉर्टंट, राईट. अचीवमेंट्स ऑफ द गव्हर्नमेंट इन एक्झामिनेशन, दे आर गोइंग टू आस्क यू अचीवमेंट्स ऑफ द गव्हर्नमेंट. ओके, वो अचीवमेंट्स है नहीं है वो विवाद का मुद्दा है, लेकिन अचीवमेंट्स ऑफ द गवर्नमेंट दैट इज ऑल्सो इम्पॉर्टेंट. तो गो ऑन द वेबसाइट ऑफ द नीति आयोग और नीति आयोग जो कहता है वो उसको सच मान के आपको चलना है कि बाबा GDP इन्होंने कहा कि ओके 8.8% है तो हाँ बाबा 8.8% है. सो वॉट एवर इज गिवन ऑन द गवर्नमेंट वेबसाइट दैट यू नीड टू ब्रश अप, दैट यू नीड टू कलेक्ट, हे काम करावं लागेल. नीति आयोगच्या वेबसाईटवरती जा, RBIच्या वेबसाईटवरती जा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या वेबसाईटवरती, त्याच्या वेबसाईटवरती जा. व्हॉट एवर इज असोसिएटेड विथ युअर जनरल स्टडीज सेक्शन एन्व्हायरमेंट अँड बायोडायव्हर्सिटी, तर आपल्या इकडे मंत्रालय आहे, वन मंत्रालय, फॉरेस्ट, मिनिस्ट्री ऑफ फॉरेस्ट गिरेस्ट आहे, पर्यावरण मंत्रालय आहे, त्याच्यावरती जायचं. सी द करंट हॅपनिंग्स, सी द रिसेंट डिसिजन्स. ओके, आणखी आपल्या इकडे वुमेन एम्पॉवरमेंट आहे, HRD मिनिस्ट्री आहे. ओके, सायन्स अँड टेक्नॉलॉजी सपन डिपार्टमेंट आहे, त्याच्यावरती जायचं. Whatever is associated with your general studies topic, so go through government websites, central government. इथे तुम्हाला स्टेट गव्हर्नमेंटचं बघायची गरज नाही. स्टेट गव्हर्नमेंटचं कुठं बघायचं आहे, समजा आता महाराष्ट्रामध्ये जर नवीन काहीतरी प्रोजेक्ट आला असेल, वाघाचा प्रोजेक्ट कर्नाटकामध्ये आला असेल, MP आला असेल, तर तिथे बघून घ्यायचं फक्त ते. बिकॉज गव्हर्नमेंट वेबसाईट्स आर कन्सिडर्ड ॲज ऑथेंटिक वेबसाईट, बरोबर. तर ते बघा तुम्ही. सो कन्सेप्च्युअली बघा तुम्ही, म्हणजे हे कसं आहे की व्हॅल्यू ॲडिशन आहे. दिस इज व्हॅल्यू ॲडिशन, लाईक यू हॅव स्टडीड अ लॉट, ओके, बट नाऊ इन 80 डेज व्हॉट एक्स्ट्रा वन नीड टू डू, व्हॉट शूड आय डू टू क्वालिफाय दिस एक्झामिनेशन. तर त्याच्यासाठी हे व्हॅल्यू ॲडिशन आहे की तुम्ही अभ्यास भरपूर केलेला आहे, यू हॅव स्टडीड अ लॉट, यू हॅव फिनिश NCERTs, स्टँडर्ड बुक्स, एक्स्ट्रा रेफरन्सेस, बट नाऊ फॉर नेक्स्ट 10 to 15 डेज बाय द एंड ऑफ धिस मार्च यू फिनिश ऑल दोज थिंग्स विच यू हॅवन टच and start your revision by the end of this month only. Okay, start your revision by the end of this month only. या महिन्याच्या शेवटीच तुम्हाला रिव्हिजन पण स्टार्ट करायची आहे. ओके, सायन्स अँड टेक्नॉलॉजी इज इम्पॉर्टंट सेक्शन. ऑल मिशन्स, आता चंद्रावरती माणूस गेला होता, नाही माणूस नव्हता गेला, ठीक आहे, चंद्रावरती आपण पाठवलं होतं ते यान, जेवढेही स्पेस मिशन्स आहेत त्यातल्या त्यात जे आता या 2014 नंतर आले ते सगळेच बघायचं आहे. रुलिंग गव्हर्नमेंटच्या सगळ्या अचीवमेंट्स बघायच्या, ऑल अचीवमेंट्स. चित्त आणला, चित्ते मेले, चित्ते गेले, चित्ते परत येणार आहेत. हां, चित्ते को बच्चे भी हुए, बच्चे भी गए, चित्ते की माँ भी चली गई, चित्ते का बाप भी चला गया. ओके, तो ते सगळे चित्ते, त्यांची नावं गिवं जेवढं आहे ते सगळंच बघून घ्यायचं, राईट. हां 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 हां, कुठून आणलं, आणि आफ्रिका इज इम्पॉर्टंट डेस्टिनेशन. आफ्रिका, सो एंटायर आफ्रिका, आफ्रिका कॉन्टिनेंट, नामिबिया, ओके, नामिबिया कुठून कशामध्ये आणलं, काय होतं तेही बघून घ्या फॅक्च्युअल इन्फॉर्मेशनसाठी. दॅट इज ऑल्सो इम्पॉर्टंट फॉर फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन. ओके, सो बेसिकली यू गो थ्रू इम्पॉर्टंट वेबसाईट्स ऑफ गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. ओके, इंटरनॅशनल रिलेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट थिंग. वर्ल्ड वाईड वॉर्स आर इम्पॉर्टंट, जे काही आता वॉर्स होत आहेत. विथ रेस्पेक्ट टू द टॉपिक्स ऑफ वॉर, व्हॉट इज मोर इम्पॉर्टंट, विथ रेस्पेक्ट टू द टॉपिक्स ऑफ वॉर, दोज ज्योग्राफिकल रिजन्स आर इम्पॉर्टंट. ज्योग्राफी इज मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. युक्रेन रशिया चालू आहे तर ब्लॅक सी, कॅस्पियन सी बघावंच लागेल आपल्याला. ओके, उस रिजन के जितने भी नेशन्स आहे, वहाँ की बायोडायव्हर्सिटी देखो, एन्व्हायरमेंट देखो, वहाँ का क्लायमेटोलॉजी देखो, वहाँ का व्हेजिटेशन देखो, दॅट इज इम्पॉर्टंट. ते बघावंच लागेल तुम्हाला. ते काही उगत असते युक्रेन आणि रशियाचं वार केव्हा सुरू झालं, MPSC सारखे क्वेश्चन नाही विचारतील. कोणत्या दिवशी सुरू झालं, MPSCचा स्पेशल ये ये उन्होंने वो मतलब वो
काय म्हणतात त्याला, ते घेतात ना ते, हां हां ते कॉन्ट्रॅक्ट नाही, त्याचं काय ते ते घेतात ना आपलं एक, हां पेटंट, MPSC चा पेटंट क्वेश्चन असतो की कोणसे दिन वो आए थे, कोणसे दिन वो गए, हां कोणसे दिन वो आने वाले बसायचे, हां युद्ध कोणत्या दिवशी सुरू झालं, बरं झालं कोणत्या मिनिटाला सुरू झालं विचारत नाही, अदरवाईज ते विचारतील. सो इन MPSC यू विल फाइंड दिस काइंड ऑफ क्वेश्चन्स. बट बेसिकली विथ रिस्पेक्ट टू युक्रेन अँड रशिया वॉर, विथ रिस्पेक्ट टू पॅलेस्टाईन अँड इस्रायल, हमास वगैरे, सो एव्हरीथिंग इज इम्पॉर्टंट. ज्योग्राफी, कनेक्ट ऑल दीज टॉपिक्स टू ज्योग्राफी, टू द एन्व्हायरमेंट, टू द बायोडायव्हर्सिटी, ओके टू द व्हेजिटेशन, कनेक्ट करा त्याला, ओके दॅट कनेक्टिव्हिटी इज व्हेरी इम्पॉर्टंट, राईट? तर त्या पद्धतीने तुम्ही त्याला कनेक्ट करा, ओके. आणि आपल्याला करंट अफेअर्स इज ऑलरेडी आय हॅव टोल्ड यू, करंट अफेअर्स इज कनेक्टेड टू ईच अँड एव्हरी सेक्शन एक्सक्लुडिंग हिस्ट्री. हिस्ट्रीला पण करंट अफेअर्स कसा कनेक्टेड आहे, समटाईम्स यू रिसीव दिस न्यूज दॅट बाबा आर्किओलॉजिकल फाइंडिंग, एक्सकॅवेशन ॲट धिस प्लेस, एक्सकॅवेशन ॲट दॅट प्लेस, अँड देर इज अ माउंड ऑफ कॉइन्स, होल्ड ऑफ कॉइन्स फाउंड, अँड द कॉइन्स डेट बॅक टू द गुप्ता पिरियड. सो विथ रिस्पेक्ट टू दॅट देर इज अ पॉसिबिलिटी ऑफ क्वेश्चन. किंवा इकडे आता बघा, अयोध्याचं एक्सकॅवेशन झालं, कोर्टाने डिसिजन दिला, मंदिर बांधलं, मंदिराचं उद्घाटन झालं, सगळं झालं, है ना. आणखी बाकीचे पण काही स्पॉट्स आहेत, विवादित स्पॉट्स आहेत ना काही, देर आर सर्टन आयडेंटिफाईड स्पॉट्स विच आर कॉन्फ्लिक्टिंग स्पॉट्स. सो अगेन दोज कॉन्फ्लिक्टिंग स्पॉट्स आर असोसिएटेड विथ द हिस्ट्री. सो इन दॅट मॅनर हिस्ट्री इज इम्पॉर्टंट. इन दॅट मॅनर सपोज दे आर सेईंग नाऊ ज्ञानवापी मस्जिद, तर ज्ञानव्यापी इज इम्पॉर्टंट. यू जस्ट सर्च फॉर ज्ञानवापी की व्हॉट इज एक्झॅक्टली दॅट स्ट्रक्चर, व्हॉट इज दॅट आर्किटेक्चर. ज्ञानवापीचं आर्किटेक्चर बघा, ज्ञानवापी केव्हा फाउंड झाली, किंवा हु एस्टॅब्लिश, हु फाउंडेड, ओके. मीन्स कॉन्ट्रॉवर्सी कीप असाईड कॉन्ट्रॉवर्सी, बट इन द लाईट ऑफ दॅट कॉन्ट्रॉवर्सी यू नीड टू आयडेंटिफाय की व्हॉट इज द आर्किटेक्चर ऑफ दॅट ज्ञानवापी, व्हॉट इज द हिस्ट्री रिलेटेड टू दॅट ज्ञानवापी. आता ते काशी पण म्हणतात, तर बघा ते काशी, आता साहेब आपले खाली पण गेले होते समुद्रामध्ये द्वारकाला, है ना, नमस्कार वगैरे ते करून आले, तर ते बघा, म्हणजे हिस्टॉरिकली दॅट द्वारका इज अ प्लेस विच इज लोकेटेड इन गुजरात, ऑन द कोस्टल रिजन ऑफ गुजरात. आपण ते बघितलं पण आहे, राईट? म्हणजे आपण वी डिस्कस दॅट थिंग इन ज्योग्राफी. सो फाइंड आउट दोज प्लेसेस, फाइंड आउट द हिस्ट्री लिंकेजेस, ओके. सो विथ दिस माइंड सेट, इफ यू आर डुईंग युअर GS 1, देन डेफिनेटली यू आर गोईंग टू क्वालिफाय प्रिलिम्स एक्झामिनेशन, ओके. हां, तर हे खूप महत्त्वाचं आहे. यू शूड कंटिन्यू युअर प्रिपरेशन इन अ ऑर्गनाइज मॅनर. यू थिंक ऑन पॉसिबिलिटीज, यू थिंक अबाउट द पॉसिबिलिटीज ऑफ द क्वेश्चन्स. मल्टी डायमेन्शनल, नाव डेव्हलप मल्टी डायमेन्शनल अप्रोच, राईट? ऑलरेडी वी डिस्कस लॉट, वी डिस्कस सो मेनी थिंग्स. कोणाकडे नोट्सची कमतरता असेल किंवा बुक्स नसतील, आणि एक गोष्ट सांगतो की लास्ट टाइम तक पढते नाही रहना है, मतलब अभी ये नहीं पढ़ा, वो नहीं पढ़ा, वो रहेगा, ये रहेगा, असं नाही. गिव अ बॅलन्स, ओके, गिव बॅलन्स टाईम, ओके. बॅलन्स टाईम मीन्स वॉट? नाव सी, ओनली आता येतं हे संपेल या, काही गोष्टी आहेत की त्या मी सांगतो तुम्हाला की लाईक हाऊ टू रिवाइज द थिंग्स, लास्ट रिव्हिजन, ओके, रिलेटेड टू लास्ट रिव्हिजन. मला वाटतं ते त्याच्यासाठी आणखी आपल्याला एक सेशन थोडंसं लागेल 15-20 मिनिटाचं. सो ऑनलाईनवाले जे आहेत त्यांचं काही क्वेरीज वगैरे आहे का, जे ऑनलाईन आहेत? चेतन, क्षितिज, कुणाल, ओके, निलिमा, काही क्वेश्चन आहे? कशी चालली प्रिपरेशन निलिमा? फॉर्म भरला आहे निलिमा? हॅलो निलिमा, फॉर्म भरला आहे का? क्षितिज, हॅलो, फॉर्म भरला आहे, ओके, गुड. निलिमा फॉर्म भरला आहे? निलिमा फॉर्म भरला आहे का? निलिमा फॉर्म भरला आहे का एक्झामचा, UPSC चा? कुणाल? यस कुणाल, ओके ओके, ठीक आहे. निलिमा, एनी क्वेश्चन? काही क्वेश्चन कुणाल? काही क्वेश्चन? कशी चालली प्रिपरेशन कुणाल? ओके, चालू आहे, ठीक आहे, ओके ठीक आहे, तुमच्यापैकी आता तुमचे काही
क्वेश्चन्स वगैरे असतील तर आपण बोलू. म्हणजे आता काही डाऊट आहे, आता तुम्ही ऑलरेडी प्रिपरेशन केलेली आहे लास्ट 80 डेज. नाऊ सी दोज हू आर हॅविंग फोकस ऑन कमिंग प्रिलिम्स एक्झामिनेशन, ओके, UPSC प्रिलिम्स एक्झामिनेशन. सो नाऊ देर इज नो पॉईंट इन अप्लाइंग फॉर एनी एक्झामिनेशन इन बिटवीन, बिकॉज यू विल वेस्ट युअर 1 day or 2 days मीन्स गोईंग टू दॅट स्पॉट, अटेंडिंग दॅट एक्झामिनेशन. आफ्टर 26 May यू कॅन अपियर फॉर रेस्ट ऑफ द एक्झामिनेशन, ओके. सो नाऊ यू कॅन अपियर फॉर State services examination, that is for class 1 officers, okay, and then for UPSC only. In between you should not appear for any examination, means this is my suggestion, okay, unnecessary, because that is not our aim, those group B or group C, that is not our aim, okay. So त्याच्यामुळे आता सध्या वेळ नका त्याच्यामध्ये वाया घालू. तुम्हाला भरायचं असेल तर तो फॉर्म भरू शकता तुम्ही, ओके. विथ रिस्पेक्ट टू प्रिपरेशन तुमच्या डिफिकल्टीज काय आहेत त्या सांगा मला आता. या रिनी कसा आहे कॉन्फिडन्स? नक्की किन्नरी कॉन्फिडन्स कसा आहे? ठीक आहे. मी म्हणजे पुढच्या वर्षी तू मला काही जाऊन घेऊन जाणार नाही आहेस मसुरीला, हां बघू त्याच्या पुढच्या वर्षी जाऊया. जायचं तर आहेच, जाणार तो आहे. हां मसुरी जाएंगे नहीं तो हैदराबाद जाएंगे, IAS बनेंगे नहीं तो IPS बनेंगे, नहीं तो नागपूरला पागलखान्याच्या बाजूला NADT नॅशनल अकॅडमी फॉर डायरेक्ट ॲक्सेस. हां CSAT पे आएंगे आपण, या CSAT पे आएंगे. अभी ये GS1 के बारे में बोलो. नम्रता कसं चाललं प्रिपरेशन? हां एक गोष्ट सांगतो तुम्हाला की एक्झामिनेशनला घाबरायचं नाही. पहिली गोष्ट तर एक्झामिनेशन जो आहे ना UPSC, ये सबसे इझी और सबसे डिफिकल्ट एक्झाम आहे. दिस अप्रोच लाईक दिस इज बेस्ड ऑन युअर कन्सिडरेशन. इफ यू थिंक दॅट UPSC इज द इझिएस्ट एक्झामिनेशन, ओके, देन इट इज इझी फॉर एव्हरी दॅट पर्सन हू इज थिंकिंग दॅट UPSC इज द इझिएस्ट एक्झामिनेशन. इफ यू आर थिंकिंग दॅट इट इज द मोस्ट डिफिकल्ट, देन दॅट इज द मोस्ट डिफिकल्ट फॉर दॅट इंडिव्हिज्युअल हू इज कन्सिडरिंग धिस एक्झामिनेशन ॲज द डिफिकल्ट, ओके. सी इवन लाईक देर आर लॅक्स ऑफ स्टुडंट्स हू नेवर डेअर्ड टू इवन फिलअप अ फॉर्म फॉर UPSC सिव्हिल सर्व्हिसेस एक्झाम. वो 5 साल कॉन्स्टेबल के भर्ती में दे देंगे, वो क्लरिकल में 7-8 साल प्रिपरेशन करते रहेंगे, वो MPSC के या स्टेट के ग्रुप बी ग्रुप सी में वो 3-3, 4-4, 5-5, 6 साल देंगे. लाइक जस्ट रिसेंटली वी स्टार्टेड अवर ब्रांच एट सदाशिवपेठ पुणे, सो आई हैव सीन सो मेनी स्टूडेंट्स, दे आर सिंपली वेस्टिंग देयर टाइम इन ग्रुप बी एंड ग्रुप सी एग्जामिनेशन सिंस लास्ट 5-6 years, बट दे डोंट हैव डेअरिंग टू इवन अपियर और अप्लाय फॉर UPSC सिव्हिल सर्व्हिसेस एग्जामिनेशन. Because the rumor in the market is that ki UPSC is the most difficult examination of the world. Bharatatli pan nahi, jagatli sagdat katin pariksha hai mantat. Okay. Aur wo bachpan se yahi sunte aa rahe hai. Matlab jaise bachpan se hame story sunai jati hai ki bhai andhere mein mat ja, wahan pe shaitan hota hai, bhoot hota hai, ye aata hai. To bachche kya karte hai ki jaate hi nahi, darte hai, are kaitri. So it's like that only. Okay, it's like that only. So one should not have